अखिलेश्वर मला पाहतोय, खेळत असताना मैदानावरती. पुन्हा एकदा इनसाइड आउटचा फटका खेळतोय लॉंग ऑफला, मात्र कोणी नाहीये आणि स्टँड जातोय, स्टँड मध्ये विसावतोय षटकार. तर या ठिकाणी पाहतोय आपण, या वेळेस मात्र एज लागली होती, जोराने व्याट फिरवण्याचा प्रयत्न काय फलंदाजी केली आहे. दोन चेंडूवरती दोन षटकार, त्याच्यानंतर एक चौकार आणि आणखीन एक षटकार. थोडस मागड षटक पाहायला मिळतो एव्हिएस संघाच्या वतीने, कारण जर पाहिलं तर षटक पॉवर प्लेच आहे, त्यामुळे निश्चितच धाबा या ठिकाणी येत असताना. अखिलेश यादव पुन्हा एकदा ऑन साइडला, क्षेत्ररक्षक होते मात्र अडवला चेंडूला, गुड फील्ड करण होते, अतिशय चांगला क्षेत्ररक्षण दाखवलं. जवळजवळ आपल्या संघासाठी तीन धावा एकूण वाचवल्यात, आणि यातून मात्र षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, पहिल्या षटकामध्ये दमदार फलंदाजी झाली आहे आणि 23 धावा धावपळकावरती गुड बॅटिंग. लवकर घ्या खेळाच्या पहिल्या सत्रामध्ये आपण आहोत. पहिल्या षटकाचा खेळ संपला, पहिल्या षटकात 23 धावा धावपळकावरती आल्यात. गोलंदाज पाहतोय आपण, करम भोईरला पाहतोय, राउंडी विकेट. अखिलेश साठी मोठा फटका खेळाचा होता, या वेळेस मात्र चेंडू जातोय डाट आणि आता मात्र टाळ्या आल्या देवे संघाच्या, कारण पहिलं षटक हे फलंदाजाच्या नावावरती होत, ज्याने सुरुवातीच्या बॉल पासून अटेकिंग क्रिकेट खेळला. यावेळेस हुक काढायचा प्रयत्न, पुन्हा एक चेंडू जातोय डॉट आणि फलंदाजाला, मात्र ज्या फलंदाजाने पहिल्या षटकात चांगली फलंदाजी केली होती त्याला मात्र थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. गुड बॉल, श्री गणेश एवे पक्ष ओलीराईड बार्बी डॅम या दोन संघामध्ये चाललेली स्पर्धा. तर हा चेंडू पुन्हा एकदा डाट, अतिशय चांगली गोलंदाजी मी म्हणे करंची. तर चला टॉस, दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना असेल खरवईवाडी विपक्ष मोरिवली, चार षटकांचा सामना असेल. तर दोन्ही संघाचे कॅप्टन आमच्या कमिटीशी संपर्क करा. चांगली लढत पाहायला मिळतोय करण, पुन्हा एकदा चेंडू वड बॉल, सलग चार चेंडू डॉट फेकल्यात. पाच ज्या पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या त्या मात्र कुठेतरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला जातोय. गोलंदाज करण बोईर करून अतिशय चांगली गोलंदाजी, फार कमी वयाचा खेळाडू पाहायला मिळतोय मैदानावरती आपल्याला, एक उद्यमक खेळाडू या संघाचा. पुन्हा एकदा भिरकावून देतोय चेंडूला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, क्षेत्ररक्षक आहेत, एकाच ऍक्शन मध्ये चेंडूला
फील्ड केलं शुभमने गुड फील्ड आणि आता मात्र एक धाव आली आहे 24 धावा झाल्या धावपळकावरती 5 षटकांचा सामना अडगणे आपल्या पाहायला मिळतोय बॅकफुटला जाऊन कट करायचं होतं कारण स्वतः पुढे सरकलाय डायरी किट आणि या ठिकाणी पाहावं लागेल डायरी किट दिलाय अतिशय वेगाने आल्या मात्र तोपर्यंत तर पहा प्रत्येक संघाला एक रिव्ह्यू आहे जर आपल्याला काही अडचण असेल तर रिव्ह्यू मिळेल आणि तो जर रिव्ह्यू आपण गमावला तर पुढे रिव्ह्यू घेता येणार नाहीये तो जर सक्सेसफुल झाला तर त्याच सामन्यामध्ये पुढे रिव्ह्यू घेता येईल आपल्याला ज्याप्रमाणे इंटरनॅशनलचे नियम आहेत त्याप्रमाणे सर्व संघांना येते रिव्ह्यू सिस्टीम उपलब्ध आहे डीजे चला लवकर येवे संघ जास्त वेळ करू नका आपल्याला सुद्धा 25 मिनिटाचा अवधी मिळेल जवळजवळ 3 वाजतात अद्यापि 4 सामने आपल्याला कव्हर करायचे आहेत त्यामुळे सामने कसे लवकर होतील याच्यावरती विचार करा कारण आयोजक सुरेख बघायला पाहायला मिळतोय आपल्याला त्यामुळे आपलं सहकार्य हे फार मोलाचं असेल तर येथून 2 षटकांचा खेळ संपलाय 25 धावा आल्या धावपळकावरती पहिल्या षटकात होत्या 23 आणि दुसऱ्या षटकात आल्या 2 धावा वॉट बॉलिंग करम भोईर पहिलाच बॉल डिफेन्स फटका स्वतःचा बचाव केलाय फलंदाज पाहतोय आपण अक्षयला सलामीची जोडी अद्याप खेळत असताना होली राईट बार्बी डॅम संघ विपक्ष एवे अशी लढत आपल्याला पाहायला मिळतोय पार मात्र सामने चांगले च्या दिवसामध्ये जरी लो पोल असला तरी सुद्धा पार चांगले पाहायला मिळालंय आणि येथून मात्र आणखीन एक डॉट चेंडू सागर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग वरती आता मात्र फटका चांगला आहे क्षेत्ररक्षक होते शुभम नो मिस्टेक फलंदाज बाद आणि येथून मात्र पहिला आदरा लागतोय तो होली राईट बार्बी डॅमला तर निश्चित काही संघना क्रॉसिंग झाली आहे क्रॉसिंग यस तर क्रॉसिंग झाली आहे जी क्रॉसिंग पट्टी आहे तिला क्रॉस करावं लागेल आपल्याला सर्व संघना सूचना पहिल्यापासून आम्ही देतोय हा चेंडू बॉडीला टच होतो या ठिकाणी चांगली गोलंदाजी पाहायला मिळतोय आपल्याला गोलंदाज पाहतोय आपण सागर दळवीला सागर चव्हाणला पाहतोय तर अद्याप 4 बॉल फेकल्या डॉट चेंडूंची सांगता पाहायला मिळतोय पुन्हा एकदा
यावेळेस थोडेसे लेट झालेत आणि आणखीन एक डॉट, पाच चेंडू डॉट फेकलेत. अतिशय चांगली गोलंदाजी, एक फिरकीचं जाळं आपल्याला पाहायला मिळतोय, फिरकी आक्रमण. आणि जर असे पाहिले गोलंदाज तर फार कमी या असे गोलंदाज पाहायला मिळतात ज्यांच्याकडे फिरकीची गोलंदाजी असते, हे बरेच कमी गोलंदाज पाहायला मिळतात. बदलापूरमध्ये पाहिलं तर कल्पेश दुलेला पाहतोय आणि त्याच्यानंतर मात्र एवे संघाचा आत्ता मात्र फटका चांगला आहे, इनसाइड आउट, व्हॉट अ क्लास, सुपर डुपर सिक्सर. चला इथून तीन षटकांचा खेळ संपलाय. तीन षटकामध्ये 31 धावा धावपळकावरती पहिल्या षटकात आल्या 23, दुसऱ्या षटकात आल्या 2 आणि तिसऱ्या षटकात आल्या 6. तर 5 चेंडू डॉट फेकले होते, शेवटचा चेंडू थोडासा आउटसाइड अस्टंपला फेकला आणि फलंदाजाने मात्र त्याच्यावरती इनसाइड आउटचा फटका खेळलाय. गोलंदाज करणला पाहतोय, तर करण व कल्पेश हा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस फटका तर चांगला आहे, जोरदार टाकतीचा वापर, चेंडू मात्र लॉंग ऑफच्या वरून षटकार. तर पहिल्याच बॉल वरती षटकार आलाय, फलंदाज पाहतोय आपण अखिलेशला आणि क्लीन बोल्ड, यू मिस आय डेफिनेटली इट, फलंदाज बाद, फर्निचर डिस्टर्ब झालाय आणि पार मोठा धक्का लागतोय ज्या फलंदाजाने तीन षटकार एक चौका ठोकला होता तो फलंदाज अखिलेश यादव बॅक टू द डगआउट. तर करणने मात्र पुन्हा एकदा धक्का दिलाय, जोरदार धक्का, फार मोठ्या फलंदाजाला बाद करण्यात यश प्राप्त केलंय. चला बॅट चेंज करायची असेल तर आमचा कमिटीचा माणूस जाईल, खेळाडूंना आतमध्ये जाण्याची परवानगी नाहीये.
नवीन फलंदाज मैदानामध्ये आलाय, करणला पाहतोय गोलंदाजी मार्क वरती, फार चांगली गोलंदाजी पहिल्या षटकात आणि आता सुद्धा। राउंडी विकेट, बॅकफुटला जाऊन कट करतोय, डिपिश कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत, वेगाने आल्या, दुसरे दाबेचा प्रयत्न केला जातोय का, थ्रो पेकी मात्र थोडीशी पुढे आली होती, तोपर्यंत दोन धावा कंप्लीट खेळ झाल्यात। तर विराजला पाहतोय मैदानावरती, फटका दर चांगला आहे, चेंडू जातोय डीप एक्सच्या कव्हरला, दिनेश आहे त्या ठिकाणी, पहिल्या टप्प्यावरती उचलायचं होतं, तोपर्यंत दोन धावा पुन्हा एकदा कंप्लीट केल्या गेल्यात। गुड रनिंग बिटवीन द विकेट, नो बॉल, यस एक धाव एक शॉट, तर पंचांचं अचूक लक्ष होतं, जी बॅट ग्राउंडिंग करायची होती ती व्यवस्थितरित्या फलंदाजाला बॅट ग्राउंडिंग करता आली नाहीये, त्यामुळे पंचांनी इथे एक धाव शॉट ठरवलंय। तर आमचे एरंजाडचे किरण मेहर आणि गणेश घरत यांचं या ठिकाणी आगमन झालंय, तुम्हाला मंचावरती आमंत्रित करतात आमचे ऍडव्होकेट साहेब या स्पर्धेचे आयोजक। फटका दर चांगला आहे, क्षेत्ररक्षक जेलखाली, संदेश होते कोणती चूक होणार नाहीये, फलंदाज बाद। अध्यक्ष ग्रामीण क्रिकेट खेळाचा नाव गाजतय विनोद दादाचा, पुन्हा एकदा क्लीन बॉल, अतिशय चांगली गोलंदाजी पाहतोय करणची या षटकामध्ये, मात्र इम्प्रेस केलंय ज्याप्रमाणे दुसरा षटक होतो त्याच संघाचं आणि त्याचं पहिलं षटक होत आहे तेव्हा मात्र काय गोलंदाजी केली होती आणि आता सुद्धा टिचून मारा केला जातोय, गुड बॉलिंग। चला आता शेवटचं षटक पाहायला मिळालं या ठिकाणी, चार षटकांचा खेळ संपलाय, चार षटकामध्ये 40 धावा दाची सरासरी पाहायला मिळतोय, मात्र कमी असेल का, ज्याप्रमाणे सुरुवात झाली होती धमाकेदार या ओली राईड बार्बी डॅमची, मात्र ते सातत्य टिकवता आलं नाहीये मी म्हणेन, आणि आता मात्र शेवटचं स्लॉगरचं षटक, तर एरंजाडचे आमचे पाहुणे आल्यात या, पहिलाच बॉल थोडस स्लोअर डिलिव्हरी होती, थोडस आकड टप्प्याचा बॉल फेकला जातोय आणि पहिला बॉल डॉट, गोलंदाज पाहतोय पाचवं षटक संदेश भोईरला या ठिकाणी हायवेन कडून गोलंदाजी करत असताना, हलक्या हाताने प्रेस करतोय, चेंडू मात्र हवेत आहे, जेल टिपला जातोय, बॅकफुट पॉइंटला होते काशीनाथ, सुरेख जेल टिपताय, फलंदाज बाद।
फलंदाज मैदानामध्ये येतोय. आता मात्र चार धाव धापळकावरती पाहायला मिळत आहे. शेवटचं षटक अशा वेळेला चांगली फटकेबाजी करावी लागेल. चांगला चेंडू होता, सरळ रेषेत केला जातोय. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक येतोय, तोपर्यंत चेंडू सीमा रेषा पलीकडे चौकार. अरे चार धावा मिळाल्यात, खाप खूप महत्वपूर्ण धावसंख्या असेली. चौकार बॅकफुटला जाऊन कट करायचा होता, दिशेपासून भरकटल्यात. पंच आमचे प्रसाद शास्त्रबुद्धे सर इशारा करतात की हा चेंडू खराब आहे, स्वेअर आहे आणि धाव मिळेल ती एक. तर टोटल 45 धावा धावपळकावरती होत असताना या दुपारच्या रगरगत्या उन्हामध्ये मात्र आपल्याला सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. फटका दर चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑफला, करण आहेत त्या ठिकाणी. चांगला थ्रो पैकी आणि एकच धाव. एक एक बॉल आहे पंच, नाही ना एक वाईट होता बॉल. यस चला, एक वाईट बॉल होता. तर चला टॉस साठी याचा 47 धावा झाल्या. टॉस साठी या खरवईवाडी विपक्ष मोरिवली या दोन संघामध्ये लढत पाहायला मिळेल. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना तर चार षटकांचा सामना असेल आता, कारण दुसऱ्या फेरीतले सामने आहेत, त्यामुळे चार षटकांचे सामने आपल्याला पाहायला मिळतील. हा चेंडू या ठिकाणी दाचीची संधी, फलंदाज होतोय बाद आणि येतोय मात्र पूर्ण सत्र संपलंय. ते 47 धावा झाल्यात आणि 48 धावांची गरज आहे, ती मात्र श्री गणेश एवे टीमला. तर या ठिकाणी आमच्या पाहुण्यांच्या शुभासे टॉस केला जाईल. दोन संघ पाहतोय आपण, खरवईवाडी विपक्ष मोरिवली या दोन टीम मध्ये. सामना आता चार षटकांचा असेल, कारण दुसऱ्या फेरीतीला सामना आहे, त्यामुळे चार षटकांचा सामना आहे ते खेळवण्यात येईल. टॉस काढाय, टॉस जिंकतोय मोरिवली टीम. फिल्डिंग यस, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला या टीम मोरिवलीने. आणि खेळाच्या पहिल्या सत्रामध्ये पाहिलं तर श्री गणेश एवे विपक्ष होली राईड डॅम या दोन संघामध्ये लढत झाली आहे आणि या लढतीमध्ये 47 धावा कुठल्या 48 धावांचं लक्षाचा पाठलाग करायचं आहे. मात्र त्या 48 धावा पूर्ण केल्या जातील की त्यांना थांबवलं जाईल याचं उत्तर मात्र दुसऱ्या सत्रामध्ये मिळेल. दुसरं सत्र सुरू होईल तेव्हा मात्र मायक्रोफोन वरती येतील करण कारण. मग तत्पूर्वी जाऊया आमचे डीजे रॉक यांच्याकडे. आम्ही तांडव चे आगरी, कथा भर भली ही भारी.
थँक्यू सो मच जगदीशजी पाटील. तमाम क्रीडसेकांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हनुमान क्रीडा मंडळ चांदा आयोजित आमदार चषक 2020 या पर्वामध्ये आजचा पहिला दिवसीय स्पर्धेचा आणि प्रथम फेरीमधील आजच्या दिवसामधली शेवटची लढत तुमच्या समोर आहे. हॉली राईट बार्बी डॅम वर्सेस श्री गणेश एवे या दोन संघांच्या दरम्यान टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय होता. हॉली राईटचा कॅप्टनचा आणि त्यांनी 6 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 47 ही धावसंख्या उभारली. 48 चं लक्ष असेल 48 धावसंख्येचा. आता बॅटिंग करत असताना श्री गणेश एवे संघासमोर आस्किंग रन रेट नरेश जोडी आपल्याला पाहायला मिळते. मेंडेटरी पाव आपल्याचं पहिलं षटक बॉलिंग मार्क वरती अखिलेश सज्ज होत असताना. दिनेश आणि नरेश यशवंतराव ब्रदर्स सध्या मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. स्टार्टिंग इनला आहे तो म्हणजेच दिनेश. सामन्याला सुरुवात. विश ऑल द बेस्ट बोथ टीम्स. बॅकफुट लावून अगदी आपण बघितलं हा स्ट्रोक एक्झिक्यूट करण्यासाठी स्टम्पचा पाठी देखील ते आले होते. थोडस फंबल झाला दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. या दुहेरी धावसंख्येच्या मदतीनं खातं उघडत असताना बॅटिंग करतोय तो म्हणजेच श्री गणेश एवे हा संघ. हॉली ब्राईट बार्बी डॅम या संघाच्या अगेन्स्ट त्यांच्या समोर लक्ष आता 48 आहे आणि पहिल्या चेंडूवरती या दोन धावा येतात. डीप मध्ये जर आपण बघितलं तर मिड विकेट दिशा देण्याचा प्रयत्न ऑन साइड ला. चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेगला खूपच वेगाने सीमा रेषा पार करेल हा चौकार येत असताना पाहायला मिळतोय सध्या फलंदाज दिनेश बॅट मधून. चौकाराला सध्या आपण बघतोय दिनेश यांच्या बॅट मधून संघाची धावसंख्या 6 या आकड्यावरती. ऑन साइड ला डीप मध्ये स्क्वेअर लेग आणि लॉंग ऑन हे क्षेत्ररक्षणाचं जाळं आहे. आपला बॅकवर्ड स्क्वेअर लेगला सरकत असताना इनसाइड आउट स्लाइस करत असताना खूपच वेगाने चेंडू पाहायला मिळतोय. अगोदर आपण बघितलं तर बॅकफुट ला गेले परंतु चेंडूची लेंथ थोडीशी कमी होती. लगेचच आडबा बॅटने स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता. व्यवस्थित चेंडू बॅट वरती नव्हता. बॅकवर्ड पॉइंटला हा चेंडू उचलून फेक करतील तोपर्यंत एक सिंगल धाव फलक. सध्या आपण बघितलं तर 7 या आकड्यावरती 7 रन्स. अखिलेश पुढे येत असताना फलंदाज बीट झाले. रक्षक देखील बीट. लॉंग स्टॉपला खूपच वेगानं चेंडू अलॉंग दी कार्पेट जमिनीला घासत दिवसात सीमा रेषा पार दंदन करत 4 रन. धावसंख्या धावफलकावरती 11 डबल फिगर मध्ये आपल्याला पाहायला मिळते. सध्या स्ट्राइकिंग इंडियन नरेश आहे आणि या चौकार येत असताना अखिलेश पुन्हा एकदा होते विकेटने. नरेश साठी फुलर लेन चा चेंडू शॉर्ट स्क्वेअर लेगला थोडीशी चुकी होत असताना बॅकिंग ला क्षेत्ररक्षक येत आहेत. शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेग जे तोपर्यंत एक सिंगल इथे पाहायला मिळेल. सिंगल ने धावफलक पुढे जात असताना 12 आकड्यावरती दिनेश आणि नरेश ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. आघाडीला आले यशवंतराव ब्रदर्स दोन्ही बंधू राजा आहेत दिनेश आणि नरेश. सध्या स्टार्टिंग इनला दिनेश. शेवटचा चेंडू अखिलेश आबे फ्रॉम द बॉडी वाइड ऑफ वॉली होता. बीट दस्तने ते आपण बघितलं. फलंदाज दिनेश यांना पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपन्न झाला आणि धावफलकावरती आपण बघतोय त्या म्हणजेच 12 धावा. दोन चौकार आपण बघितले. एक चौकार दिनेश यांच्या बॅट मधून एक नरेश यांच्या बॅट मधून. आस्किंग रन रेट 9.64 आणि धावफलकावरती आता आपण बघितलं तर 12 धावा लक्ष असताना 48 आणि आता आपण बघितलं विजयासाठी अजूनही गरज असेल ती म्हणजे 36 धावसंख्येची. चेंडू शिल्लक असेल 24. 36 रिक्वायर्ड रिमेनिंग 24. एक विषय असेल या मॅचच्या दरम्यान कोहली राईट बार्बी डॅम त्यांच्या अगेन्स्ट सध्या या धावसंख्येचा पाठलाग करत असताना श्री गणेश एवे हा संघ तुम्हाला पाहायला मिळतोय. स्काय ब्ल्यू वर्सेस ऑरेंज आर्मी सध्या तुम्हाला पाहायला मिळेल. ड्रेस कोड टी शर्ट देखील आमच्या आयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आले ते या स्पर्धेला. या स्पर्धेसाठी सर्व संघांना जर्मन क्रीडा मंडळ चांदब बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनुसार ही स्पर्धा तुमच्या समोर आहे.
आमदार चषक वीस वीस हे पर्व कल्याण ग्रामीण विधानसभेचे विधायक श्री प्रमोदजी राजू पाटील, प्रमोदजी रतन पाटील अर्थात राजू दादा आणि त्याचबरोबर हुकमध्ये एक्झिट करत असताना हा फटका खूपच वेगानं फाईन लेगला चाललाय सीमारेषेच्या बाहेर आणि इथे फटका आपण बघितला फलंदाज नरेशनच्या बॅट मधून येतोय हा चौकार त्याचबरोबर मुरबाड विधानसभा क्षेत्राचे विधायक आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या सौजन्याने ही स्पर्धा तुमच्या समोर आहे. धावसंख्या धावफलकावरती आपण बघतोय 16 विजयासाठी लक्ष आहे 48 च. आणि एक सूचना असेल जे सर्व संघ या स्पर्धेमध्ये खेळतात नामदे सिरेची जी बाईक आहे जी मात्र ज्या संघाला मिळेल त्या संघाच्या पारितोषिकाच्या रकमेतून 13,500 रुपये कट करण्यात येतील. हा फॉल होता ऑन साइडला अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न बी टू द सन ऑफ फलंदाज हा डॉट बॉल पाहायला मिळतो. हे दुसरं षटक गोलंदाज मनोज यांचा आपण बघतोय. नरेश इथे बीट होत असताना जे सर्व संघ खेळतात आणि ज्या संघांमधून ज्या खेळाडूला मात्र मावदेसरीची बाईक मिळेल त्या संघाच्या पारितोषिकाच्या रकमेमधून 13,500 रुपये कट करण्यात येतील. ही रक्कम पासिंग साठी असेल पासिंग इन्शुरन्स बाईक आहे सिटी 100 आणि जी बाईक ज्या खेळाडूला मात्र मिळेल त्या खेळाडूच्या संघाच्या पारितोषिकाच्या रकमेमधून 13,500 रुपये अगोदरच आयोजक कट करतील. हे देखील सर्व संघाने नोंद घ्या. जाऊया आपण मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या 20 या आकड्यावरती पाहायला मिळते आमच्या समवेत. पुन्हा एकदा जुळत असताना आपण बघतोय ज्ञानेश्वरजी भंडारे जे ऑफिशियल स्कोरर आहेत या स्पर्धेचे आणि इम्प्रेसिव्ह स्कोरिंगची भूमिका त्यांच्या माध्यमातून सध्या या स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळते. ऑफिशियल पंचांच्या भूमिकेमध्ये आपण बघतो सध्या तसं सहस्रबुद्धी सर आहेत मॅन फ्रॉम कल्याण मॅन फ्रॉम डोंबिवली आणि त्याचबरोबर विनायकजी गोरे आहेत मॅन फ्रॉम पिंपलोली त्यांच्या माध्यमातून ही खेळपट्टी देखील बनवण्यात आली आहे. इट्स व्हाइट बॉल ते इशारा करतात सध्या आणि एक सिंगल ने धावफलक 21 या आकड्यावरती लक्ष असताना 48 सर शगणेश एवे हा संघ आपल्याला पाहायला मिळतो सध्या बॅटिंग करत असताना. यशवंतराव ब्रदर्स सध्या मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग हिट नरेश बॉला तयार होत असताना बॉलिंग मार्क वरती आपण बघतोय मनोजला मेंदेत आधी पाप आपल्याचे दुसरं षटक ओव्हर द विकेट शफल नरेश साठी स्लॉग स्वीपचा प्रयत्न होता रेषेमध्ये नव्हते चेंडूचे आणि चेंडूने घेतला यस्टी सावेत हा पहिला धक्का लागत असताना आपल्याला पाहायला मिळतोय श्री गणेश एबे संघाला. थँक्यू डीजे. फलंदाज इथे बाद होतात नरेश आणि तिसऱ्या क्रमांकावरती काशीनाथ आले सध्या स्ट्राइकिंग इंडला धावसंख्या धावफलकावरती आहे ते म्हणजेच 21 षटक सुरू असताना दुसरं लक्ष आहे श्री गणेश एबे संघासमोर 48 च. तुमच्या समोरील द्वितीय फेरीमधील पहिली लढत करवई वाडी वर्सेस मोरिवली टॉस जिंकला मोरिवलीचे कॅप्टन त्यांचं क्षेत्र रक्षण करण्याचा निर्णय आहे. पॉज घेतला ऑन द टोस ऑफ साइड ला कट करण्याचा प्रयत्न होता बीट होत असताना फलंदाज इट्स अ डॉट बॉल काशीनाथ आले तिसऱ्या क्रमांकावरती. या षटकामधला जर आपण बघितला जुनी एक चेंडू मात्र शिल्लक आहे. धावसंख्या धावफलकावरती 21 हा देखील चेंडू पाहायला मिळतोय परंतु यावेळेला व्हाइट बॉलचा इशारा येतो. एक सिंगल मिळेल सिंगलने सध्या धावफलक आपण बघतोय ते म्हणजेच 22 या आकड्यावरती 22 22 ही धावसंख्या लक्ष 48 च आहे 26 रिक्वायर्ड. हा चेंडू ऑन साइडला गॅप मध्ये खेळले स्क्वेअर लेगला खूपच वेगानं डीप मध्ये झाला मिड विकेटचा क्षेत्ररक्षक पोहोचेल त्याच्या अगोदर त्या ठिकाणी पोहोचला स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक
बॅकिंगला क्षेत्ररक्षक होते, त्यांच्या हातामध्ये फेकला हा चेंडू, ते फेकी करतील तोपर्यंत आपण बघतोय सहजरित्या इथे मिळतील. एकंदरीत या दोन धावा आणि दुहेरी धाव संख्येच्या मदतीने धाव फलक 24-24 या आकड्यावरती दोन षटकांचा खेळ झालाय संपन्न. पहिलं षटक गोलंदाज अखिलेश 12 धाव संख्येचं आणि दुसरं षटक देखील मनोज 12 धाव संख्येचं. आणि एकंदरीत आपण बघितलं तर 24 ही धाव संख्या लक्षाचा पाठला करतात. 48-48 चा शिग्नेश एबीची धाव संख्या ऑल राईट बार्बी डॅम्स अगेन्स्ट आतापर्यंत दोन षटकांच्या खेरीस 24 धावा. उद्याचा दिवस दुसरा दिवस या स्पर्धेचा जनमान क्रीडा मंडळ चांदप आयोजित आमदार चषक 2020 या पर्वाचा. आणि उद्याच्या दिवसामध्ये पहिली लढत असेल जांतऱ्याचा बदलापूर वर्सेस मयूर ग्रुप, दुसरी लढत कान्नोर बॉयज वर्सेस कडाव, तिसरी लढत इंदगा वर्सेस क्रिशा इलेव्हन, चौथी लढत पोसरी वर्सेस जुवेली आणि पाचवी लढत मालेगाव वर्सेस गोरेगाव. असा एकंदरीत 10 संघांचा पूल उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. एकंदरीत 40 संघ तुम्हाला पाहायला मिळतील या स्पर्धेमध्ये. सो जिथे आमचा कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन साठी जगदी स्टेट ऑन द ग्राउंड जे मंडप आहे तिथे त्या कॅमेरामॅनला अडथळा होतोय. जे प्रेक्षक तिथे बसले त्यांना विनंती असेल आपण कृपया करून त्या ठिकाणी बसू नका, अडथळा येतोय. कॅमेरा नक्कीच अडतो त्या कारणास्तव थेट प्रक्षेपण मध्ये थोडासा अडथळा येतोय. ही विनंती असेल सर्व प्रेक्षकांना द्या, थँक्यू. आणि कोणत्याही स्पर्धेचा खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू असतात सर्वचे प्रेक्षक आणि तुम्ही आहात म्हणून ही देखील स्पर्धा आहे मित्रांनो. परंतु थोडस सहकार्य करा जेणेकरून इथे थेट प्रक्षेपण करताना कोणता अडथळा येणार नाही. त्या कॅमेरामॅनला अडथळा येतोय, सो आपण कोणी बसू नका ही विनंती असेल. बॅटची कडा थाय बॅट वरती चेंडू आदळला फॉलो थ्रो मधून गोलंदाज येतील त्या अगोदर या ठिकाणी विकेट किपर आलेत. धाव घेण्याची संधी मात्र नव्हती. इट्स डॉट बॉल. धाव संख्या धाव फुलकावरती आहे ते म्हणजे 26 धावा. लक्ष असताना 48 च आतापर्यंत फुलेलींचा हा चेंडू पुढे सरसावत असताना लॉफ्टेड ड्राव ऑन साइड ला डी मध्ये क्षेत्ररक्षक स्टॅक नॉन स्टॅकिंग ला फेकी येत असताना एक सिंगल नाही. धाव फलक जर आपण बघितलं 27 या आकड्यावरती षटक सुरू आहे 30 रन कंटिन्यू करत असताना अखिलेशला आपण बघितलं त्याने पावर प्लेचा पहिलं षटक हाताळलं 12 धाव संख्येचं. तोच गोलंदाज तिसऱ्या षटकामध्ये उचला ऑन साइडला बरोबर टायमिंग काव करणार सर्व्हरतून हा चेंडू मात्र सरळ पाहायला मिळतोय सीमा रेषेच्या बाहेर. बुलंदी पॉवरफुल हिट मिळतील 6 धावा षटकार. अखिलेश वरती हे आक्रमण सध्या. हा चेंडू देखील उडवण्याचा प्रयत्न लीडिंग एज हवेमध्ये विकेट कीपर डाउन दी बॉल गुड कॅच ऑफ दी क्वालिटी आणि लगेचच आपण बघितलं अखिलेशन प्रतिउत्तर दिलं क्विक रिप्लाय पाहायला मिळाला आणि फलंदाज इथे बाद होतोय. हा दुसरा धक्का लागत असताना श्री गणेश एबे संघाला काशीनाथ बॅक टू द पॅव्हिलियन. संगीत आपण ऐकलं महाड चा खेळाडू योगेश पेनकर फायटर जेट ऑफ टेनिस क्रिकेट प्रत्येकी पुणेचा दिंगदॉंगचा संघ नायक गेले कित्येक वर्ष या संघाचं नेतृत्व तो करतोय. आणि देवगण आनंदवाडी नाईट मध्ये रत्नागिरीला त्याला त्याच्या आयुष्यामधली पहिली माऊ दुसरीची बाईक देखील मिळाली. खूप चांगला परफॉर्मन्स देवगड आनंदवाडी ट्रॉफी डायमंड ट्रॉफी मध्ये त्याने केला आणि त्याचं संगीत देखील आपण ऐकलं. फायटर जेट महड सर योगेश पेंडकर तीन षटकांचा खेळ झालाय संपन्न. धाव फलकावरती आपण बघतोय त्या म्हणजेच एकंदरीत 35 धावा. विजयासाठी लक्ष 48 आणि अजूनही बनवायचे आहे त्या म्हणजेच एकंदरीत 13 धावा. चेंडू शिल्लक असतील 12 चेंडू 13 धाव संख्येचं समीकरण या मॅचच्या दरम्यान आपण बघतोय. हॉलिवूड राईट बार्बी डॅम त्यांचं अगेन्स्ट सध्या या लक्ष्याचा पाठला करत असताना श्री गणेश एबे संघ साक्षींतर्फाचे डिंग डोंग संघा इनाम पुरीचा अफजल शेख मॅनेजर हाय क्रिकेट टीमचा साक्षींतर्फाचे डिंग डोंग संघा इनाम पुरीचा अफजल
सतीश दादा स्पॉन्सर हाय रे क्रिकेट संघाचा, हे सतीश म्हात्रे हाय दिलदार स्पॉन्सर संघाचा, धावसंख्या आपण बघतोय सध्या 35 या आकड्यावरती आहे 13 धावसंख्येची, अजूनही गरज चेंडू शिल्लक असताना 12 आणि बॉलिंग मार्क वरती सज्ज होत असताना अक्षय गोलंदाज सध्या गोलंदाजी मार्क वरती सज्ज होतो. स्टार्टिंग एंडला फलंदाज आपण बघतोय संदेश यांना, नॉन स्ट्राइक एंडला दिनेश आहे जे मात्र आघाडीला आलेत. एक चौकार त्यांच्या बॅट मधून आतापर्यंत आपण बघितला. 12 चेंडू 13 धावसंख्येचं समीकरण डीप मध्ये ऑन साइडला लॉंगांना आहे, त्याचबरोबर मिड विकेट डीप मध्ये स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आणि क्षेत्ररक्षक डीप मध्ये फाईन लेगला आहे. एक क्षेत्ररक्षक आपण बघू शकाल डीप मध्ये एक्स्ट्रा कव्हरला, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर देखील इनफील्ड मध्ये, पॉइंट आहे शॉर्ट थर्ड मॅन आणि शॉर्ट मिड विकेट. फुल लेन 6 चेंडू मिड विकेटला क्षेत्ररक्षक समोर जो सापळा रचला आणि त्याच्यामध्ये अडखळत असताना क्षेत्ररक्षकाने टिपला एक सुंदर झेल फलंदाज इथून बाद. फलंदाज बाद होतो तो म्हणजे संदेश आणि 5व्या क्रमांकावरती आला शुभम. आणि आज मात्र एक गोष्ट मी नक्कीच बघितली की प्रत्येक संघामध्ये जास्तीत जास्त यंगस्टर तुम्हाला पाहायला मिळतील, नवतरुण खेळाडू तुम्हाला पाहायला मिळतील. हे प्रत्येक गावाचं फ्युचर आहे. ऑन साइडला उडवला स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक समोर, जजमेंट चुकला आणि चेंडू टप्पा घेतल्यानंतर सीमा रेषा पार करेल. हाच चौकार पाहायला मिळतोय जीवदान खऱ्या अर्थानं दिलं दिनेश यशवंतरावला आणि त्या जीवदानाचं उत्तर मिळतील इथे 4 धावा. हा चौकार ठोकला आणि आता संघ जाऊन पोहोचला 39 या आकड्यावरती. विजयासाठी अजूनही 9 धावसंख्येची गरज. चेंडू शिल्लक आहे ते म्हणजेच 10 चेंडू आणि विजयासाठी 9 धावा. बॉलिंग मार्क वरती बॉल तयार होत असताना दिनेश साठी ऑन साइडला मिड विकेटला क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा झेलची संधी, यावेळेला चुकी नसेल. कॅच मात्र घेतली त्या क्षेत्ररक्षकाने आणि आता गोल्डन विकेट कार्य करत असताना गोलंदाज आपण बघितलं अक्षयला दिनेश यशवंतरावच्या खेळी सांगत. आणि ते मैदानाच्या आतमध्ये आला आता करण 6व्या क्रमांकावरती. स्ट्राइकिंग एंडला शुभम आहे. धावसंख्या आपण बघतो धावफलकावरती ते म्हणजेच 39. 9 धावसंख्येची अजून गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 9. आता इक्वेशन सेम 9 चेंडू 9 धावा. उडवण्याचा प्रयत्न होता अपील होत असताना यस इट इज आउट. पंचांचं बोट आकाशाकडे लेग बिफोर एल बी डब्ल्यू फलंदाज बाद. तर एल बी डब्ल्यू साठी रिव्ह्यू नाहीये, तुम्ही रेफर नाही करू शकत एल बी डब्ल्यू. तडंपार आपण रिव्ह्यू घेणार असाल तर या गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. रनआउट आणि त्याचबरोबर वेस्ट टाईट पीमर नो बॉल साठी फक्त तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकता एल बी डब्ल्यू. लेग बिफोर विकेट मात्र फलंदाज सध्या बाद होतोय. आता चेंडू शिल्लक असतील तर म्हणजेच 8 आणि विजयासाठी 9 धावसंख्येची गरज. शुभम झाला गोलंदाजचा शिकार मैदानाच्या आतमध्ये आपण बघतो आलाय 7व्या क्रमांकाचा फलंदाज विठ्ठल त्याच्या समवेत आहे करण. बॉलिंग मार्क वरती कमबॅकचे संकेत पाहायला मिळाले अक्षयच्या माध्यमातून. 8 चेंडू 9 धावा. डिफेन्स करतायत विकेट किपर खूपच वेगाने चेंडू वरती आले.
थोडासा बॉडी बॅलन्स त्यांनी नक्कीच गमावला, परंतु चेंडू हातामध्ये लगेच उचलत असताना धाव घेण्याची संधी मात्र नव्हती. आता सात चेंडू आणि नऊ धावा. दिनेशची विकेट खूप महत्वाची होती, कारण दिनेश आणि नरेश यशवंतराव ब्रदर्सने जो काही स्टार्ट करून दिला होता बॅटिंग करत असताना श्री गणेश एबी संघाला, आणि त्यानंतर आपण बघितलं त्यांनी पाय रचून दिला, बांधकाम सुरू होतं. परंतु आता खऱ्या अर्थानं कळस कोण चढवणार? सात चेंडू विजयासाठी समीकरण, नऊ धावसंख्येचं. स्टॅकिंग इनला फलंदाज विठ्ठल, बॉलिंग मार्गवरती सज्ज होत असताना अक्षय. सात चेंडू नऊ धावा हे समीकरण या मॅचच्या दरम्यान. हॉली ब्राईट बार्बे डॅम वर्सेस श्री गणेश एवे. ऑन साइडला चेंडू बरोबर बॅटवरती, मिडल झाला नव्हता, स्क्वेअर लेग मधून डीप मध्ये येत असताना मिसफील्ड झाले. तीन क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात, उचलून ग्राउंडिंग फेकी स्ट्राकिंग इडला येते. तोपर्यंत सहजरित्या दोन धावा आणि आता दुहेरी धावसंख्येच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले 41 वरती. विजयासाठी समीकरण सात, धावसंख्येची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते म्हणजे सहा. कोणाच्या हातामध्ये आता हा चेंडू असेल आणि त्या गोलंदाजाच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं भवितव्य असेल हॉली ब्राईट बार्बे डॅम या संघाचं. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो धावांसाठी झगडत असताना करण आणि विठ्ठल हे फलंदाज आता मैदानाच्या आतमध्ये आहेत. श्री गणेश एबीची ही फलंदाजांची जोडी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाचे दोन फलंदाज करण आणि विठ्ठल. सहा चेंडू सात धावा. लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या देखील विनंती करेन. या पुढची लढत तुमच्या समोर येईल, खरबाई वाडी वर्सेस मोरिवली या दोन संघांच्या दरम्यान. पहिल्याच फेरीमध्ये खरबाई वाडी या संघाने जांतराजा कासगावला परास्त केलं आणि त्याचबरोबर मोरिवली संघाने देखील पिंपलोली वाडी या संघाला परास्त केलं. विजयाचा काउंट दोन्ही संघांनी मात्र ओपन केला. आता द्वितीय फेरीमधील समोरासमोर येत असताना खरबाई वाडी वर्सेस मोरिवली टॉस झाला. मोरिवलीचे कॅप्टनने टॉस जिंकला आणि त्यांचा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आहे. त्यांच्या अगेन्स्ट पाहायला मिळेल खरबाई वाडी हा संघ पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना. सध्या सुरू असलेले युद्ध हॉली ब्राईट बार्बे डॅम वर्सेस श्री गणेश एवेच्या दरम्यान 48 चं लक्ष, आतापर्यंत 41 ही धावसंख्या श्री गणेश एवेची. उर्वरित सहा चेंडू सात धावेचं समीकरण आणि मैदानाच्या आतमध्ये इनफील्ड मध्ये आपण बघतोय सध्या अमरेला फील्ड पोझिशन पाहायला मिळते. अगदी फ्लाइंग स्लिप आहे, शॉर्ट कव्हर, शॉर्ट सिली मिड ऑफ आहे आणि शॉर्ट मिड विकेट. पहिला चेंडू बॅकफुट लावून कट करण्याचा प्रयत्न, स्लाइस करण्याचा प्रयत्न होता. पहिला चेंडू मात्र निर्धाव पाहायला मिळतोय. प्रत्येकी डॉट चेंडू या मॅच मध्ये कमबॅक शिरकाव करून देईल हॉली ब्राईट बार्बे डॅम या संघाला आणि एखादा मोठा फटका इथून सामन्याचं चित्र मात्र संपूर्ण उलगडेल सदस्य गणेश एबीसाठी. पाच चेंडू सात धावा हे समीकरण या मॅचच्या दरम्यान आपण बघतो. स्ट्राकिंग इंडला फलंदाज आहे तो म्हणजेच करण. बॅकअप दिले दहा चेंडू गॅप मध्ये खेळलेत खूपच वेगाना. चेंडू ट्रॅव्हल होतोय, स्वीपर कव्हरला मिळतील इथे चार धावा आणि आता समीकरण असेल येणारे चार चेंडू तीन धावसंख्येची गरज. चौकार ठोकला सध्या करणने तीन चेंडू आणि तीन धावा. डाउन द ग्राउंड एक्स्ट्रा कव्हरला गॅप आणि हा विजयाचा चौकार येतोय करणच्या बॅट मधून. मॅच इथे फिनिश. वेल प्लेड श्री गणेश एवे, हार्ड लक हॉली ब्राईट बार्बे डॅम. लई दिवसानी खेळ हा क्रिकेटचा चालू झाला रे, क्रिकेट चालू झाला क्रिकेटचा सीझन इला. रायगड खाण्याची पोर हुशार, क्रिकेटचा त्यांना लय होयार. खेळता खेळता चेंडू सीमा पार केला रे, क्रिकेट चालू झाला क्रिकेटचा सीझन इला. थँक्यू. तर रेझरमेंट मंचावरती आम्ही काही आमचे पाहुणे आले त्यांचा सन्मान करतोय. आमचे किरणजी मेहर आहेत यांचा सन्मान केला जाईल. एरंजडचे किरणजी मेहर यांचा सन्मान. या ठिकाणी आमच्या स्पर्धेचे आयोजक ऍडव्होकेट साहेब
हृदयजी भंडारी यांची शुभा असे त्यांना सन्मानित करण्यात येतोय. त्याचबरोबर गणेशजी घरत हे सुद्धा उपस्थित आहेत मंचावरती, त्यांचा सुद्धा सन्मान केला जाईल. तर सन्माननीय गणेशजी घरत एका एरंजड संघाचे सलामीचे फलंदाज, एका ज्या गाजवला अद्याप खेळतात चांगले, तर आता वेळ कमी असतो त्यांच्याकडे, त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात येतोय. आणि त्याचबरोबर महादू बोराडे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात येईल. आणि या सामन्याचा मानकरी ठरतोय